किरण काय मस्त वातावरण आहे रे. अरे मग मस्त पाऊस वगैरे आलाय. जबरदस्त यायला लय मजा येईल आता फिरायला आपल्याला. ग्रीनरी झाले मस्त एन्जॉय करूया. कोण आहे रे पुढे भिजत चाललंय. कोणतरी भिजत चाललंय. एवढा रस्त्याने चाललंय. थांबू गाडी जरा. दादा दादा हे घ्या. चल चल बाय. चल अरे काय झालं रे. काय झालं काही कळत नाही. बघतो थांब. काय झालं रे. काय कळत नाही रे. आता इथं कोण दिसत पण नाही रे रस्त्याला माणूस. या आतमध्ये बसू. भिजतोय कशाला. माऊली गाडी चालू करा. आयला कोण होतं रे. कर चालू कर जरा. झाली रे चालू.